गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय। नमस्कार, मी गावकर कुटुंबाच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतोय। या गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। आणि आमच्या गणेश उत्सवामध्ये माऊलीची आम्ही एक संकल्पना मांडलेली आहे। आमचे रामचंद्र गावकर, ऋतिक गावकर यांच्या संकल्पनेतून ही माऊली आम्ही साक्षात्कार इथे आपण झालेला आहे। तुम्ही सर्वांनी जरूर येऊन त्याचं दर्शन घ्या आणि आम्हाला उपकृत करा। याबद्दल मी कोकणवासियांच्या वतीनं, आमच्या गावकर कुटुंबाच्या वतीनं या कोकण शाहीच्या चॅनलचं आभार मानतो आणि त्याचप्रमाणे सर्वांना शुभेच्छाही देतो। धन्यवाद। गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।